स्वागत आहे मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करून सांगा तुम्ही लाईव्ह कुठून पाहताय ते. आणि माझ्या चॅनलबद्दल सांगते मी. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तसेच मी सध्या जम्मूला राहते, तर जम्मूमधले छान छान व्हिडिओज, टुरिस्ट प्लेस आहेत. तर एकदा जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि पहा. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. हाय हाय हाय, वेलकम टू द माय चॅनल. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा हाय समर्थ, पहिले मैं आ गया था. समर्थ आणि रेलवाला प्लीज डबल टॅप करा. कुणाल भोरेला हाय म्हणा ताई. हाय भोरे, तुम्ही आहात लय गोरे. सोन्या दादा नमस्कार. हाय ताई म्हणतायत. हाय सोन्या दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. बॅटरी, हा इंजिनला बॅटरी नाही मंडळी. लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. समर्थ प्लीज डबल टॅप कर. रेलवाला प्लीज डबल टॅप. कुणाल दादा प्लीज डबल टॅप करा. सोन्या दादा तुम्हीही प्लीज डबल टॅप करा. 4 लाईक्स व्हायला पाहिजे, 4 लाईक्स. डबल टॅप समर्थ. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. इंजिन बॅटरीची गरज नाही आहे, वायरची गरज आहे. 25,000 वोल्ट. ओके, खूप छान ट्रेन आहेत म्हणून आम्ही ना एवढे लांबचा प्रवास करू शकतो. आंबेडकर वादी मातंग जय भीम लहूजी. नमस्कार दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. 3 नंबरला लाईक डन म्हणताय. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच दादा. कुठून बोलताय नक्की सांगा मंडळी. लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. समर्थ म्हणते मनी नाही भाव देवा मला तरी पाव, देवा अशांना भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. लय भारी रेलवाला. म्हणजे लवकरात लवकर डबल टॅप करा. समर्थ तुझे 2 टॅप व्हायला पाहिजे होते, काय तू करतच नाही डबल टॅप. दीदी तुझी चिड बॅटरी ठेवू का? तुझी चिड बॅटरी म्हणजे काय? ओमकार आठवले मी आहे माय तो 3 लाईक वाला, 4 लाईक या आयडीने. ओके, थँक्यू ओमकार दादा, थँक्यू सो मच, थँक्यू. मग या बाकीच्यांनीच केले नाही आहेत मला लाईक. सोन्या दादा, कुणाल दादा प्लीज डबल टॅप करा. समर्थ तुझ्याकडनं पण डबल टॅप झाले नाही आहेत. अरे बापरे, इतकं खोटं बोलू नको दीदी. मी 2 नंबरला लाईक केलं होतं, पण तुझ्याकडे 2 आयडी आहेत. 2 आयडीने पण करायला पाहिजे. आंबेडकर दादा कुठून बोलताय? आणि प्लीज प्लीज डबल टॅप करा. प्रथमेश पाटील ताई दातांना क्लिप बसवलाय का? नाही, मी कशाला बसू. ठीक आहेत माझे दात, पुढे नाही आहेत माझे दात.
प्रथमेश दादा जेवलात का? प्लीज डबल टॅप करा. आज उपवास कोणाकोणाचा आहे? आज अंगारकी चतुर्थी आहे. उपवास कोणाकोणाचा आहे का? अरे रे, आत्ताच जस्ट सांगितले की. ओके, 3 नंबरला लाईक सांगितलात, पण 3 नंबर तुमचा लाईक नाही आहे. ओके, थँक्यू तुम्ही लाईक केल्याबद्दल. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ आज पहिलं माझ्या मम्मीचा उपवास आहे. ओके, तुझा उपवास नाही का? तुझा उपवास नाही आहे का? समर्थ म्हणतो मी आलो आहे नाशिकला माझ्या घरी. अरे वा, सुट्टी आहे का तुला? विलास दादा म्हणतात हॅलो ताई, अंगारकी चतुर्थी लाईव्ह वरील सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विलास सावंत रत्नागिरी गणपतीपुळे. विलास दादा तुम्हाला ही खूप खूप अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आलात. मग आज तुमचा पण उपवास असेल ना दादा? मग कोणाचा आहे 3 नंबर लाईक माहिती नाही, पण दादा तुम्ही केलात खूप खूप धन्यवाद. समर्थ म्हणतोय हो. दादा तुमचा उपवास आहे का? समर्थ म्हणते दीदी मम्मीची सेवा केल्यावर काय होतं? पुण्य मिळतं यार, पुण्य मिळतं. हा काय सवाल आहे? आई वडिलांची सेवा केल्याने मोक्ष प्राप्त होतो, मोक्ष. अरे बाबा, ओके, तुझंच चॅनल आहे हे. ओमकार आठवले आहे मी माय. ओके, थँक्यू ओमकार. ऐक मान दुखती. थँक्यू ओमकार, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. किती आय डी आहेत? गणेश आठवले. अरे माझी मम्मी तुला ओळखू नाही राहिली दीदी. मला कशी ओळखणार? तू ओळखतोस, तुझी मम्मी कशी ओळखणार मला? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर, आणि कुठून बोलताय हेही लवकरात लवकर सांगा. गणेश आठवले नाही, अजय आठवले. ओके सॉरी, अजय आठवले. शुभम म्हणतात जय भीम. शुभम दादा जय शिवाजी, जय छत्रपती, जय संभाजी, जय भीम, जय महाराष्ट्र. समर्थ दादा म्हणतात तू सांग की मी समर्थची बहीण आहे. ओके, सांगू का? बघतायत का माझा लाईव्ह? हाय काकी, दाखव. हा, हाय काकी, मी समर्थची बहीण आहे. काय करताय? बरे आहात ना? असं व्हॉट्सअप जय भीम पब्लिक. व्हॉट्सअप जय भीम पब्लिक म्हणजे काय? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. माझ्या आय डीचे नाव ओमकार आठवले, अजय आठवले, रामप्रसाद आठवले, आंबेडकर मातंग, जय भीम, जय लहूजी, ह्या माझ्या पूर्ण आय डी. बापरे, किती आहेत? एक ओमकार आठवले, अजय आठवले, रामदास पण आठवले. 5 आय डी ना? नाही, 4 आय डी. महादेव महादेव पवार म्हणतात आणि नागचे काय करणार? नागचे काय करणार? महादेव दादा कुठून आहात? महादेव दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. समर्थ म्हणते माझी मम्मी बोलत आहे, तुझ्या संग बोल माझ्या मम्मीची. काय सांगतोय? माझी मम्मी बोलत आहे, तुझ्या संग बोल माझ्या मम्मीची म्हणजे काय? दत्तात्रय दादा नमस्कार. रामकृष्ण हरी, शुभ दुपार दादा. ओमकार म्हणतोय 4 राईट. काय 4 राईट यार, काय बोलते? दत्तात्रय दादा हाय म्हणतायत. नमस्कार ताई म्हणतायत. नमस्कार दत्तात्रय दादा, जेवलात का? आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शुभम दादा म्हणते ठाणेमधून बघतोय मी. ओके, ठाणेमधून बघतोय का? लोकलला थांबलायस का? निलेश दादा नमस्कार ताई, मजेत ना? हो निलेश दादा, स्वागत असा तुझा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज मंडळी पटापटा डबल टॅप करा, आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. नमस्कार. अनिल दादा म्हणतायत हाय. अनिल दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. शुभम दादा म्हणतायत नाही. शुभम दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा.
पण माझं लाईव्ह आता सध्या जम्मूवरून चालू आहे. तर इकडचं सांगते मी, इकडे खूप छान मस्त वातावरण आहे आणि इकडचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. कोकणातले कल्चरल व्हिडिओ आहेत, तर नक्की एकदा जा आणि पहा माझ्या चॅनलला. अनिल दादा तुम्ही कुठून बोलत आहात सांगितलं नाही. समर्थ म्हणते दीदी हे तर मात्र खरंच असतं, कोणाला किती जीव लावून तरी नाव गाऊ नये. हा हे तर आहे. दत्तात्रय दादा म्हणते आज संकष्टी चतुर्थी आहे. हो दादा संकष्टी चतुर्थी आहे, अंगारकी आहे. दत्तात्रय दादा म्हणतात संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, तुमचा दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. शुभम दादा म्हणतात घरातून बघतोय मी. ओके शुभम दादा प्लीज चॅनलला जॉईन हो आणि बेल आयकनवर क्लिक कर. माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं संध्याकाळचं. तुला लाईव्हला जॉईन होता येईल. निलेश दादा मध्ये धन्यवाद. कसा चालू आहे दिवस, काम काय म्हणतंय जम्मू? निलेश दादा काम तर व्यवस्थित चालू आहे आणि जम्मू तर बापरे खूप थंडी आहे. आज खूप दिवसांनी असं छान ऊन पडलंय. त्या दिवशी थोडंसं पडलेलं ज्या लाईव्हला तू होतास. तू लाईव्हला असतो त्या दिवशी ऊन असतं. तर प्लीज माझ्या लाईव्हला येत जा, ऊन तरी भेटेल मला. तर आज खूप मस्त ऊन पडलंय, बरं वाटतंय जरा. शुभम दादा म्हणतात ओके नक्की. ओके शुभम दादा, या आमच्या कोकणात कधीतरी. फेस मास्क जय शिवराय, जय शिवराय. फेस मास्क स्वागत आहे माझ्या चॅनलला. महादेव नमस्कार. नाव एवढं चांगलं आणि विचार एवढे घटिया. समर्थ म्हणते आता मी तुला बोलून नाही सांगत, तुला टायपिंग करून सांगतो. फेस मार्क जय शिवराय, जय शिवराय दादा. दत्तात्रय दादा म्हणतात खूप छान ताई बोलता हो ना. हो थँक्यू सो मच दत्तात्रय दादा. संक्रांतीसाठी काय घेतलं आहे, काय खरेदी केली? नाही दादा, माझं तर जास्त म्हणजे जे काही सण असतात ना ते घरीच असतात. आमचं जॉईंट फॅमिली आहे त्यामुळे सगळे सण आम्ही तिकडेच साजरे करतो. आम्ही असं इकडे येऊन स्वतःहून दुसरं काय असं वेगळं करत नाही. जे आहे ते घरी आहे, घरच्या देवाकडे आहे. शुभम दादा म्हणतात हो नक्की ये शुभम दादा, स्वागत आहे. येवा कोकण आपलंच असा. दत्तात्रय दादा म्हणते या ताई बार्शीला नक्की यायचं. हा हो दादा बार्शीला नक्की येऊ. तुम्ही पण या आमच्याकडे जम्मू काश्मीरला फिरायला. अमोल दादा म्हणतायत हाय अमोल दादा, कसे आहात तुम्ही, कुठून बोलताय? निलेश दादा मी आल्यावर लाईव्ह पण गरम असते, हम जहाँ भी जाते हैं गरम तो होती ही है, गर्मी तो होती है. वाह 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 इंशाल्लाह. खूप छान दादा, येत जा मग माझ्या लाईव्हला. दत्तात्रय दादा मी माझ्या बायकोला 5,000च्या साड्या घेतल्या एक नेकलेस. वा रे वा, बापरे संक्रांतीसाठी स्पेशल. खूप छान दादा, खूप छान. बायको खूप खुश झाली असेल, वहिनी खूप खुश झाल्या असतील ना. यश निकम म्हणतायत कुठून आहात? नमस्कार यश दादा, मी तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत कल्चरबद्दल आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहे. सध्या मी लाईव्ह आहे माझं जम्मू काश्मीरवरून, मी जम्मू काश्मीरला असते. तर समर्थ पण म्हणतोय डीडीवरचा मेसेज वाच, मी मेसेज टाकला आहे. डीडी म्हणजे का? डीडी कुठे आहे? डीडी आता मी तुला बोलून नाही सांगत, तुला टायपिंग करून सांगतो. असंच आहे. मी वाशिमचा आहे. ओके अमोल दादा तुम्ही वाशिमचे आहात का? खूप छान दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझं लाईव्ह असतं दोन टाईम असतं, दुपारचं आणि संध्याकाळचं. आणि छान छान व्हिडिओज देखील मी पोस्ट करते. नक्की एकदा पहा माझ्या चॅनलला जाऊन, जॉईन पण व्हा. निलेश दादा श्रावणी हाय श्रावणी, जेवलीच का? निलेश दादा किती ID गेल्या बघ मी आल्यावर. येस. छुम मंतर. गॉडफादर म्हणतात काश्मीर. हा दादा काश्मीरला आहे. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. अमोल दादा गॉडफादर म्हणतात नमस्कार. नमस्कार गॉडफादर. दत्तात्रय दादा म्हणतात मी शेतकरी आहे ताई. येस येस.
दादा खरंच खूप शेतकरी माणसाचा खरंच म्हणजे त्यांचा अभिमान आहे. त्यांच्यामुळे आम्ही 2 टायमिंगचं अन्न जेवतोय आणि शेतकऱ्यासारखं कष्ट कोण नाही करत. गॉडफादरमध्ये थंडी आहे का तिकडे? हो गॉडफादर खूप थंडी आहे. खूप म्हणजे खूप. आज जर असं ऊन पडलंय, नाही तर ऊनच नाही पडत इथं. अमोल दादा म्हणतात हां ताई. तर अमोल दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे माझं 2 टाईम लाईव्ह असतं, दुपार संध्याकाळ. तुम्हाला जॉईन होता येईल. पिंटू डोई फोडे म्हणतायत कुठून? नमस्कार पिंटू दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. रिक्वेस्ट टू ऑल, छान कमेंट करा प्लीज. तुम्हाला मी सर्वांना कमेंट करून सांगते की प्लीज छान कमेंट करा. दत्तात्रय दादा म्हणतात ताई तुला काय पाठवू? नको दादा, मला काही नको, खरंच काही नको. थँक्यू सो मच, तुम्ही मला एवढं बोललात त्याबद्दल. आणि तुम्ही माझ्या स्टार्टिंगपासून लाईव्हला आहात. जेव्हा मी लाईव्ह सुरू केले तेव्हापासून तुम्ही मला सपोर्ट करता, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. दत्तात्रय दादा. रेल समर्थ म्हणते पश्चिम एक्सप्रेस सुटली का रे एक्सप्रेस? अमोल दादा म्हणतायत गिफ्ट आहे का हे? मी आव. अमोल दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. उदय दादा म्हणतायत हे गुड आफ्टरनून ताई. उदय दादा गुड आफ्टरनून. कुठून बोलताय प्लीज सांगा. आणि प्लीज डबल टॅप करा. अमोल दादा, दत्तात्रय दादा, पिंटू दादा, गॉडफादर, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. श्रावणी प्लीज डबल टॅप करा. गॉडफादर म्हणजे जगात भारी आम्ही कोल्हापुरी. येस कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा मला खायचा आहे. मी अजून नाही खाला, मला तो खायचा आहे. कोल्हापूरला राहता का तुम्ही? प्लीज पाठवून द्या आम्हाला. निलेश दादा म्हणते घाबरून पळून जाऊ नका, मी इतका पण वाईट नाहीये, बोला बिंदास. येस निलेश दादा एकदम भारी माणूस आहे. चांगल्याला चांगला, वाईटाला वाईट. प्रतीक नमस्कार, जेवण झालं का? प्रतीक दादा हो जेवण झालंय. आज उपवास आहे माझा, मुलांचा आणि सगळ्यांचं झालं जेवण. तुमचं झालं का? आणि कुठून बोलताय नक्की सांगा. अमोल दादा मध्ये ताई कशी आहेस? मी छान आहे. गॉडफादर म्हणतायत हाय. अमोल दादा तुम्ही कसे आहात नक्की सांगा. पिंटू दादा म्हणतायत कुठून? मी सिंधुदुर्गातून बोलते. पिंटू दादा. गॉडफादर म्हणतायत बाय. का बाय करताय? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. रेल दादा म्हणतायत जानकी एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 10 पर आ रही है. चलो चढ़ जाओ जल्दी से. गॉडफादर म्हणतायत. उदय दादा म्हणते तू कुठे आहेस? कोकणात का? माझं गाव म्हणजे सासर माहेर कोकण आहे. पण मी आता सध्या मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांच्यासोबत जम्मू काश्मीरला आहे. अमोल दादा म्हणते बाय, टेक केअर. अमोल दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला याल. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण मिळतील. दत्तात्रय दादा म्हणते कोकणात तर भरपूर थंडी आहे का ताई? कोकणामध्ये एवढी थंडी नाही आहे. म्हणजे मी जेव्हा कोकणात गेलेली तेव्हा मला त्या सगळ्यांना स्वेटर वगैरे घालून सगळी होती आणि म्हणतात की थंडी लागते. आणि म्हणजे आम्हा चौघांना काही थंडी लागतच नव्हती आणि असं गरम होत होतं. नंतर ह्यांना एवढ्या थंडीत गरमी लागते, सगळी स्वेटर कानटोपी घालून सगळी. पण मला वाटतं आहे तिथं थंडी. उदय दादा म्हणतात मी महाडवरून आहे. ओके उदय दादा, महाडला काय थंडी वगैरे आहे की नाही सांगा. गॉडफादर म्हणते तुम्ही तिकडे काय करता काश्मीरला? गॉडफादर मी माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे आम्ही इकडे आहोत. समर्थ म्हणते भारी एक्सप्रेस, ट्रेनचे नाव जानकी एक्सप्रेस, पश्चिम एक्सप्रेस, सचखंड एक्सप्रेस. बापरे सगळेच एक्सप्रेस आहेत. मानसी पण एक्सप्रेस आहे. वा. मानसी यायला पाहिजे होती, मानसी एक्सप्रेस. दत्तात्रय दादा म्हणते ताई तुझ्यासारखी माणसं थोडीच आहेत. काय माहिती दादा, पण आपण चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं. शेवटी आपल्या कर्माची फळं आपल्यालाच भोगायची आहेत. हे लक्षात ठेवून माणसाने वागलं पाहिजे, हे ना. गॉडफादर म्हणजे तांबडा पांढरा पाठवता येणार नाही तायडे. तुम्ही जोडीनं या कोल्हापूरला अंबाबाई देवीचं दर्शन घ्यायला. येस दादा नक्की येऊ. तुम्ही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, म्हणजे आम्ही आल्यावर तुम्हाला सांगू. मग तुम्ही आम्हाला गाईड कराल की कुठं चांगला पांढरा रस्सा मिळतो ते. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपण रोज बोलू शकतो. निलेश दादा म्हणते हा ताई अनाउन्समेंट होऊन जाऊ दे. एक यात्रीगण कृपया ध्यान दे. कोकणातून निघालेली एक्सप्रेस जम्मूला पोचली आहे. आता जम्मू आणि महाराष्ट्र पॅसेंजरनी तिकीट काढून प्रवास कर.
म्हणजेच लाईक करा आणि चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. टिंग टॉंग. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला आणि डबल टॅपही करा. दत्तात्रय दादा म्हणतात हाय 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 दत्तात्रय दादा. तुम्ही जेवण केलात का उपवास आहे? गजानन दादा नमस्कार, लाईक डन, थँक्यू गजानन दादा. दत्तात्रय दादा म्हणते खूप छान ताई. थँक्यू दत्तात्रय दादा, थँक्यू सो मच. म्हणजे माझं हेच म्हणणं आहे की यार आपण समोर वाईट बोलून समोरच्याला का दुखवावं. जर आपण आपली मन चांगलं ठेवलं ना किंवा आपली वाणी जर चांगली ठेवली तर आपल्यासोबत सुद्धा चांगलीच माणसं भेटतील, असं माझं म्हणणं आहे. समर्थ म्हणतोय जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. गजानन दादा जेवलात का तुम्ही? जितू जिकंबडे, नाही सॉरी जितू कांबळे नमस्कार. बाय गया हिंदू सिंधुदुर्गकर मी वैभववाडीकर मांडवी एक्सप्रेस. बाय गया म्हणजे का? तर थँक्यू वैभववाडीकर. माझी वैभववाडीला बहीण दिलेली आहे. तुम्ही वैभववाडीतून बोलताय का? दत्तात्रय दादा म्हणते अगदी बरोबर बोलत आहे ताई. थँक्यू सो मच दादा. निहार गोसावी, हाय निहार, कसं आहेस तू? मी आलो. स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला निहार. बाकी बरं आहेस ना तू? गॉडफादर म्हणते मी फिरून दाखवेन कोल्हापूर आणि जेवणाचं तर विचारू नका, एकापेक्षा एक हॉटेल्स आहे तिथं. येस दादा, मला यायचंच आहे कोल्हापूरला. निलेश दादा आपण या सुट्टीला कोल्हापूरला जायचं का? मस्तपैकी तांबडा रस्सा खायला. गणेश दादा म्हणतायत हाय गणेश दादा, स्वागत आहे. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. तुमच्या डबल टॅपने मला खरंच खूप कॉन्फिडन्स येऊ शकतो. प्लीज डबल टॅप करा. मराठी माणसांनी सपोर्ट केला पाहिजे. एक डबल टॅप करून सपोर्ट करा. समर्थ म्हणते दीदी एक अनाउन्समेंट, यात्रीगण कृपया ध्यान दे. गाड़ी संख्या 12302 पूर्वा एक्सप्रेस फ्रॉम न्यू दिल्ली क्यू हावड़ा जंक्शन इस राइट ऑन प्लेटफॉर्म नंबर 4 से रवाना होगी. रिंगटोन टिंग टोंग. गॉडफादर म्हणते लाईक आणि सबस्क्राईब पण केलं, धन्यवाद दादा. पण बेल आयकॉनवर क्लिक करा, तेव्हा तुम्हाला ना माझ्या नोटिफिकेशन येतील लाईव्हच्या. निलेश दादा म्हणते कोल्हापूरची माणसं खूप छान आहेत, मला खूप छान मदत केली आहे, एकदम जीवाभावाने वागतात. हा, आणि त्यांच्या भाषेतही ना म्हणजे एक रांगणापण असतं. म्हणजे असं वाटतं की ती रागाने बोलतात पण खरंच ती खूप मायेने बोलत असतात, असं मला पण वाटतं. कारण गॉडफादर जितू म्हणतायत होय वैभववाडी. ओके, वैभववाडीमध्ये मधून बोलताय का? माझी बहीण पण दिलेली आहे उंबर्डे गावाला. सुधाकर दादा म्हणतायत नमस्कार सुधाकर दादा, बोला. 4G वहिनी काय चाललंय 4G? हे काय सुधाकर दादा 4G काय मध्येच? बरे आहात ना तुम्ही? कुठे आहात ड्युटीला? गॉडफादर म्हणतात पण तिकट चालतं ना तुम्हाला, डोळ्यातून पाणी येतं तांबडा रस्सा पिल्ला की. है चालेल, एक दिवशी चालेल तेवढं पण. नक्कीच यायचंच आहे. सुधाकर दादा म्हणते ते सफरचंद पाठवले नाही तुम्ही. सफरचंद पाठवायला मला काश्मीरला जावं लागेल दादा. बघते उद्या परवा जायला भेटतं का काश्मीरला. गणेश दादा म्हणते तुम्ही येता इकडे हुलकावणी द्या फक्त, मी कुंकेश्वरला यायला सांगतो, येत नाही. हो गणेश दादा, आम्ही येतो सुट्टीला 28 दिवसासाठी आणि ते पण कसं 4 दिवस माहेरी, थोडंसं सासरी, नंतर कोणी बोलवलं तर जवळपास, म्हणजे अशी करून ना सुट्टी संपते. खरंच सांगते, येईन नक्की येईन, सगळीकडे फिरणार आहे. गॉडफादर म्हणतात थँक्स निलेश भाऊ. आणि दत्तात्रय दादा म्हणतात हाय. दत्तात्रय दादा तुम्ही येणार का कोल्हापूरला? समर्थ म्हणतोय दीदी एक अनाउन्समेंट, यात्रीगण कृपया ध्यान दे. अरे नको रे बाबा. ओके हां, मी परत वाचते. यात्रीगण कृपया ध्यान दे. गाड़ी संख्या 12301 नई दिल्ली हावड़ा जंक्शन राजधानी स्टेट इन फ़ोन नंबर 15 पैसेंजर के लिए विनंती है, कृपया इस लाइव को लाइक करें, सब्सक्राइब करें लाइव को. ओके, कृपया ये विनंती, पैसेंजर को ये विनंती है, कृपया इस लाइव को लाइक करें और सब्सक्राइब करें. वाह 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 वाह, लय भारी. मंडळी पटापटा करा सबस्क्राईब करा चॅनलला. जितू दादा म्हणते ये बहिणाबाई उंबर्डेमध्ये कोण हो दळवी नाही.
मेहतर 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 आहेत मेहतर माझ्या बहिणीचं आडनाव. अरुण दादा म्हणतात रामकृष्ण हरी, जेवण झालं का ताई तुमचं? दादा उपवास आहे आज, अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तुमचं आहे का? अरुण दादा प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अरुण दादा, जितू दादा प्लीज डबल टॅप करा. दत्तात्रय दादा म्हणते उपवास केला का मग आज? हो दादा उपवास आहे, उपवास आहे आज. तुमचा आहे का? फराळ केली का आज? हो शेंगदाण्याचा लाडू खाल्ला. गॉडफादर म्हणतात सुट्टी कधी असते फौजींना? म्हणजे घ्यायची तशी असते. आता आम्ही मे महिन्यात जाणार. निलेश दादा होय गॉडफादर थँक्स टू कोल्हापूर. चल निलेश दादा यावेळी कोल्हापूरलाच जायचं आपण. जितू दादा म्हणते माझं गाव होतं. हां उंबर्डे तुमचं गाव आहे का? प्लीज जितू दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दत्तात्रय दादा म्हणता मे महिन्यामध्ये सुट्टी आहे का ताई? हां घ्यायची आहे, तेव्हा मुलांना पण सुट्टी पडते ना त्यामुळे. नवनाथ दादा खूप धन्यवाद, स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. एखाद्या स्त्रीला तुम्ही एवढं रिस्पेक्ट देता हे बघून खरंच खूप छान वाटलं. नवनाथ दादा महाराष्ट्रात असल्याचा मला अभिमान आहे की तुम्ही महाराष्ट्रातले आहात म्हणून. नवनाथ दादा थँक्यू सो मच. गणेश दादा तुझे 2-2 आयडी घेऊन फिरतोस काय? थांब, मला माझा एक फ्रेंड भेटला आहे, तो सायबर कॅफेमध्ये असतो, म्हणजे सायबर डिपार्टमेंटमध्ये. तर त्याने मला सांगितलंय की जे असे कमेंट करतात ना फालतू कमेंट, तर त्यांना ना एक त्यांचे फक्त ना आय डी हे समोर दिसत आहेत ना ते लिहून ठेव, त्यानंतर बघ मी कसं त्यांचं हे करत होते. तेव्हा मी तेच आता एकदम 10-15 आय डी झाले ना की त्या आय डीमध्ये डायरीमध्ये लिहून ठेवले आहेत. अजून झाले आहेत 5-6 आय डी, कारण कालपासूनच परवाच्या दिवशीपासूनच सुरू केले ना. आता ह्या तिघांची गणेश मुळम, नागनाथ आणि महेश पात्रे या तिघांचे स्क्रीनशॉट मारून ठेवलेले आहेत. थँक्यू सो मच. द गॉडफादर म्हणते चांगल्या कमेंट करा. अरे यांना काय चांगले कमेंट करायला भेटते? त्यानंतर म्हणतात गणेश अगं ताई माझी आई आहेस कुठे तू? अरे हा गणेश मुळे मला की हा गणेश येतो. दत्तात्रय दादा म्हणताय ठीक आहे ताई. गणेश दादा म्हणते माझी आई ताई. गणेश दादा गणेश म्हणते 11 नंबरला लाईक. थँक्यू सो मच. जितू दादा म्हणतात बहिणाबाई ओळखतो आमच्या एकदम जवळ मेहतल. हां ओके ओळखता का तुम्ही त्यांना? थँक्यू. हां हां गणेश दादा म्हणतात 11 नंबरला लाईक दन. थँक्यू सो मच. अनु आर्या म्हणतात हाय हाय अनु आर्या. निहार गोसावी हो बरं आहे, जॉबवर आहे आता. जेवलास का मग निहार? सागर दादा म्हणतात ताई किती गोड बोलता तुम्ही, खरंच खूप किती छान आवाज आहे ताई तुमचा. प्लीज एक गीत म्हणता का ताई? मराठीमध्ये कोणतीही नाही, नका बोलू. आता एकच म्हणते, मगाशी म्हटलेलं. मनी नाही भाव मनी देवा मला पाव, मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. थँक्यू सागर दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. गणेश दादा म्हणते हर एक औरत माँ समान होती है. थँक्यू. अरे तुमची लायकीच नाही आहे परत वहिनी बोलायची. हट. सचिन दादा म्हणतायत नमस्कार ताई साहेब. नमस्कार सचिन दादा. कुठून बोलताय सचिन दादा? गॉडफादर. निलेश भाऊ अशा फालतू कमेंट करणाऱ्यांना ब्लॉक करा. ब्लॉक करून माझंच नुकसान होणार आहे, त्यापेक्षा मी ना असल्याचे आय डी लिहून ठेवले. माझा एक फ्रेंड आहे क्लासमेट सायबर क्राईममध्ये, बरोबर करते मी अशांचं. विजय कुमार नमस्कार ताई, सांगलीहून कशी आहात तुम्ही? विजय दादा मी आहे छान आहे, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. गणेश दादा म्हणते माझं अकाउंट एकच आहे म्हणूनच फालतू कमेंट करतोस ना.
जितू दादा म्हणतायत लाईक डन बहिणाबाई सिंधुदुर्गकर मध्ये कोणतं गाव बहिणाबाई? जितू दादा मी कुडाळची आहे. संदीप दादा म्हणते आज थंडी आहे का? हो दादा, इथं थंडी कधी नाही असं नाही, थंडीच असते. संदीप दादा म्हणते 13 लाईकला केलं लाईक. थँक्यू संदीप दादा, स्वागत आहे. सागर दादा म्हणते लाईक केले तुम्हाला. थँक्यू सो मच सागर दादा, थँक्यू सो मच. ऋतिक सोनावणे, हाय ऋतिक दादा, प्लीज चॅनलला सर्वांनी डबल टॅप करा. ऋतिक दादा म्हणतात जय श्रीराम. जय श्रीराम ऋतिक दादा, जय महाराष्ट्र. प्लीज ऋतिक दादा चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आहेत. तसेच मी आता जम्मू काश्मीरला आहे, तर इथलेही छान टुरिस्ट प्लेस देखील दाखवते, तर नक्की एकदा पहा. ऋतिक दादा तुम्हालाही मी सांगते, सागर दादा तुम्हालाही सांगते, प्लीज चॅनलला जॉईन कर. अच्छा, कुडाळ एक्सप्रेस चिप्पी एअरपोर्ट, हा ते चिप्पीला आहे. कुडाळ हे आमचा तालुका आहे सिंधुदुर्गामधला. तू काय कमेंट केली आहेस ती बघ. कधी आंघोळ नाही करत, त्याच्यानंतर दुसऱ्याची कमेंट आहे त्याच्यानंतरच त्याच्यावर महेश म्हणून आंघोळ नाही केली का आज? ते मला माहिती आहे की एकावर एक कनेक्टेड आहात तुम्ही आयडी, फक्त चांगलं असण्याचं ढोंग करायचं. ऋतिक दादा म्हणतात ओ नाईस. आणि कोल्हापूर म्हणो किंवा सिंधुदुर्ग म्हणो, असं कोणाला घाणेरडं बोलायची ना आपली अवकात असली पाहिजे, दुसऱ्यांना नावं ठेवायची. अरे तुम्हाला काय माहिती कोल्हापूर सिंधुदुर्ग ह्याची इतिहास काय आहे? फक्त बोलायचं म्हणून बोलणार. तिथली लोक आंघोळ करत नाही, हे करत नाही, इकडची माणसं बरी. अरे माणसं तुमच्यापेक्षा तरी ती बरी परवडली, फालतूगिरी करतायत. जितू दादा मध्ये कुडाळमधून जवळ बहिणाबाई. हा, कुडाळमधून जवळ आहे तसं. अर्ध ते गोव्यात पडतं ना. रवींद्र दादा म्हणतायत हाय रवींद्र दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि प्लीज सर्वांनी चांगल्या कमेंट करा. कोणालाही किंवा कुठल्याही जिल्ह्याला फालतू बोलू नका, मला ते सहन नाही होणार. प्राज्वल, हाय प्राज्वल, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. तायडे चल मी येतो, काळजी घे. ओके गॉडफादर, प्लीज चॅनलला जॉईन करा, जेणेकरून मला तुमच्याशी पुन्हा एकदा बोलता येईल जेव्हा तुम्हाला वेळ असेल, नोटिफिकेशन पोचेल तोपर्यंत. थँक्यू सो मच आलात त्याबद्दल. तुम्हीही काळजी घ्या. जितू दादा म्हणते अरे नाही, कुडाळमधून 26 किलोमीटर चिप्पी. हां सॉरी, हां चिप्पी म्हणताय ना, मला वाटलं मोपा. मोपा हा चिप्पी जवळ आहे, मालवणला आहे. प्राज्वल म्हणते गणपतीपुळे किती लांब आहे तिथून? मला वाटतं 200-250 किलोमीटर असणार, 300 तर असणारच. विजय दादा म्हणतायत हाय विजय दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय विजय दादा? सुनील दादा नमस्कार, हाय, कुठून बोलताय? स्वागत आहे. धनंजय गणेश मुलाम, तू कुठचा आहेस सांग, दुसऱ्याला नावं ठेवतो. विजय दादा म्हणताय सांगलीवरून बोलतात का विजय दादा? थँक्यू सो मच, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. धनंजय दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. मला वाटतं कोल्हापूरवरूनच आहात वाटतं. थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल. आणि धनंजय दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. संदीप दादा म्हणते तू लक्ष नको देऊस त्यांच्याकडे, एक स्माइल फेस लुक दे ना मस्तपैकी.
हो दादा, पण मला असं वाटतं की यार तुम्ही कुठल्याही स्टेटला नावं नका ठेवू असं मला वाटलं. त्यामुळे मी थोडंसं चिडली. प्राज्वल दादा म्हणताय तुमचं गाव कोकणच? हो दादा. प्राज्वल दादा मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. जितू दादा म्हणतात खूप वेळा गेलोय भाडे घेऊन. कुडाळला का? वाव, मस्त. अलीम म्हणतायत 500 रुपये, धन्यवाद. विजय दादा म्हणतायत तुम्ही विजय दादा म्हणताय. सागर दादा म्हणतात हॅलो हॅलो. सागर दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. गगन बावडा कोल्हापूर. वाव, घाटावरचे आहात मग तुम्ही. थँक्यू सो मच धनंजय दादा, चॅनलला जॉईन व्हा माझ्या. अलीम दादा म्हणतात हाय. सागर दादा म्हणतात बाबू कुठे? खेळायला गेली आहेत दादा, मुलं माझी खेळायला गेली आहेत. जितू दादा म्हणतात गणपतीपुळे 150 किलोमीटर कुडाळहून. ओके, हां मग बरोबर आहे. आम्ही एकदा गेलेलो, माझी मुलगी झालेली ना, तिच्या फर्स्ट बर्थडे नंतर आम्ही गणपतीपुळे, पावस वगैरे हे फिरून आलो. संकेत दादा नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार ताई म्हणतायत. थँक्यू संकेत दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पराग दादा म्हणतायत हाय हाय. पराग दादा स्वागत आहे. आणि हार्ट कोण पाठवते? मला खरंच खूप छान वाटते. कोण पाठवते हार्ट? आत्ता लगेच ऊन गेलेलं आणि लगेच ऊन आलो. वाव. सागर दादा मीच म्हणतायत. ओके, थँक्यू सागर दादा. पण कशाबद्दल पाठवताय हार्ट? सागर दादा तुम्ही कुठून आहात मला सांगितलं नाही. ओके सागर, हे विजय दादा विचारत होते मी सांगलीवरून आहे, तुम्ही कुठून आहात असं विचारलेलात ना सागर दादा. तर मी आहे कोकणातून. संकेत दादा म्हणते ताई कशा आहात? आमच्याकडे तुम्ही काय येणार नाही वाटतं. संकेत दादा, काय होतं सांगू, मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांना सुट्टी म्हणजे 5-6 महिन्यानंतर मिळते आणि 5-6 महिन्यानंतर आम्ही गावी जातो, तेव्हा ती सुट्टी पुरतच नाही आम्हाला. विजयदादा म्हणतात तुमचं गाव कोणतं? ओके विजयदादा, माझं गाव आहे सिंधुदुर्ग, कुडाळ तालुका आहे माझा. सागर दादा रोजचं सांगू का आता? सॉरी दादा. नाही मला सॉरी हां, मी ओळखलं नाही पटकन. मगाशी जराच थोडासा माझा वाद झाला लाईव्हवरती, त्यामुळे थोडंसं डोकं गरम होतं. थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. क्रिकेट टॉक्स मॅडम तुम्ही खूप छान बोर करता. धन्यवाद धन्यवाद क्रिकेट भाई, थँक्यू सो मच. प्रियान किड्स, जगदीश, अरे देवा नुसती बेल वाजत
सागर दादा म्हणतात विसरता मी रोज, जाऊ दे आता. नाही दादा, यापुढे नाही विसरणार. जितू दादा म्हणतात बाय बाय, नंतर बोलतो. बहिणाबाई मी बाहेर जातोय, तुमचे पाहुणे आहेत ना त्यांना सांगतो भेटले होते पाहुणे. ओके दादा. ओ दादा, तिथं तर माझे पाहुणे घरी राहत नाही, मग मुंबईला राहतात. तिथं कोणाला सांगणार तुम्ही? मंडळी लवकरात लवकर, लाईव्हला भेटले होते म्हणून. नको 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 सांगू. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पोरगी पडली. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. ओळखलं की नाही अजून? ओळखलं दादा. तुम्ही मला सांगत होता एकदा की तुमची बाळं दाखवा. जेवलात का सागर दादा? नक्की सांगा. ये काय नाही करूचो, ये काय नाही करूचो. संध्याकाळी आणूया. हे लाईव्ह खतम झाला की जाऊया. सागर दादा म्हणतायत सांग मग कुठून आहे मी. तुम्ही, मला असं वाटतं तुम्ही मला सांगितलंच नाही होतं की तुम्ही कुठून आहात ते. सागर दादा तुम्ही मला सांगितलंच नाही आता. जितू दादा गावाला येतील तेव्हा सांगेन. ओके, गावाला येतील तेव्हा सांगा. तुमचं नाव काय आहे? जितू कांबळे दादा, तुमचं नाव काय आहे? घरय बाळा. बाळा दादा नमस्कार. घरय काय? घरय हो बरोबर आहे. तुम्ही मला सांगितलं तर नव्हतं की तुम्ही कुठून बोलताय ते. पण सांगितलं तर नाहीये सागर दादा. ओके जितू दादा, थँक्यू सो मच. सागर दादा रोज सांगतो मी. हा मी नाही, तुम्ही रोज नाही सांगितलं. दीपक दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय दीपक दादा? संकेत दादा म्हणतायत ताई तुमच्या गावी येणार आहे आम्ही. हो हो दादा, या या नक्की या. कधी येणार आहात दादा? सागर दादा मुंबई रोजच सांगतो. ओके, सागर दादा आपले मुंबईला राहत आहेत, लक्षात ठेवणार. कॅन टू यू दादा, आमच्याकडे काय ते बिझनेस नाही आहे माझा. जितू दादा म्हणतात तकडे मालवणी चालता. हो, आमच्याकडे मालवणीच चालता सिंधुदुर्गात. मयूर दादा म्हणतात हॅलो हॅलो. मयूर दादा स्वागत आहे. संकेत दादा म्हणतात 23 फेब्रुवारीला. ओके, 23 फेब्रुवारीला का? जावा जावा, पण आम्ही नसणार आहोत. जत्रेला जाणार आहात का दादा? आई भवानीच्या भराडी देवीच्या जत्रेला. सागर दादा पुणे प्रॉपर. काय मुंबई सांगतात दादा, नंतर ह्याला सांगतोस. ओके सागर दादा, तू पुण्याला राहतोस. ओके. सार्थक गायकवाड, हाय सार्थक, स्वागत आहे माझ्या चॅनलला. सोमनाथ, हाय ताई. हाय सोमनाथ दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आणि कुठून बोलताय नक्की सांगा. मुंबईला राहतो ग बाई. मग आता पुणे सांगितलंस ना रे तू. पुणे प्रॉपर. उदय दादा नमस्कार, स्वागत आहे. सागर दादा म्हणतात पण प्रॉपर पुण्याचा आहे मी. ओके, मुंबईला राहतोस पण प्रॉपर पुण्याचा आहेस. गॉट इट. सार्थक दादा म्हणतात तू बोल. सार्थक दादा कुठून बोलताय नक्की सांगा.
प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी पोळी आणि या चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओज, कल्चरल व्हिडिओ असतात, तसेच छान छान शॉर्ट देखील असतात आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात. म्हणजे सध्या मी आता जम्मू काश्मीरला आहे, तर इथले छान छान टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे, तर नक्की एकदा पहा. सागर दादा आता विसरलीस तर मग बघ. नाही, आता नाही विसरणार सागर दादा. सागर दादा जेवलास का? सोमनाथ दादा म्हणते शिर्डीवरून ताई. नमस्कार सोमनाथ दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. साईबाबांना आमचा नमस्कार सांगा आणि खरंच खूप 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 धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. सागर दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तुमचं झालं काय? आले का मिस्टर? माझा उपवास आहे. मिस्टर जेवून गेले, आज लवकर जेवून गेले. सागर दादा म्हणतो हो जेवलो कधीच. संदीप दादा म्हणतो आज काय अंगारकी स्पेशल असणार? स्पेशल म्हणजे मला मोदक करायचे होते, पण शक्य होत नाही आहे ते करणं, कारण इथं तांदळाचं पीठ भेटत नाही आणि दळून आणायचं म्हणजे ते 8 दिवस काय देत नाही. लय मोठा प्रॉब्लेम इकडे, कारण इकडे कोण तांदळाची भाकरी खातच नाही ना, त्यामुळे. सागर दादा म्हणते सगळ्यात आधी तर मी जॉईन झालोय अगो बाय. होय रे बाबा, तू मस्त काम केलंस, जॉईन झालंस, मला लय बरा वाटला. असोच माझ्या चॅनलला येत राह. होय महाराजा. सोमनाथ दादा म्हणताय शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला या ना. हो दादा, तुम्ही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, माझ्या चॅनलला लाईव्ह येत राहा, म्हणजे जेव्हा मी येईन तेव्हा तुम्हाला सांगेन की आम्ही येतोय. मला यायचंच आहे, सगळीकडे जायचं आहे, पण बघू नशीब कुठे कुठे नेतंय ते, कारण मराठी माणसांचा सपोर्टच नाही आहे मराठी माणसांना, त्यामुळे असं होतंय. एक लाईक करताना पण खूप कंजूस मराठी माणसं यार. हिंदी लोकांना म्हणजे मी आता एक्सपिरियन्स घेतला आहे माझ्या लाईव्हला की काही काही हिंदी जे आहेत ना, म्हणजे यूपी, बिहार, राजस्थान, जम्मू या साईडची लोक, भलेही त्यांना नाही समजत आहे माझी मराठी, तरी त्यांना ती भाषा आवडते आणि त्या भाषेसाठी आणि म्हणजे समोरचा माणूस खूप छान बोलतोय ना आणि त्याचं नेचर बघून ती माणसं जॉईन होतात चॅनलला, भलेही त्यांना नाही काही कळू दे तरीही. आणि मराठी माणसं आपली नाही तसं विचार करत, कशाला ह्याला करूया असं. आमचा तुमच्यासाठी फुल सपोर्ट आहे. सोमनाथ दादा खूप खूप धन्यवाद. हे तुम्ही बोललात ना, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण जे खरंच आहेत ना सपोर्ट करणारी, ती माझ्या आता इथं लाईव्हला आहेत बघा 18 माणसं, आणि जी मला कमेंट करतायत आता दादा म्हणून सगळे कमेंट करतात ना, तेच तुम्ही माझ्यासाठी सपोर्टला आहात. त्यामुळे खरंच खूप बरं वाटते की यार ही रिअल माणसं आहेत. हर्ष दुर्गम, हाय हर्ष दादा, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि मी ज्यांनी आता मला ह्या लाईव्हला जॉईन केलंय ना, त्यांना मी सगळ्यांना सांगते की प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून काय होईल, माझं जेव्हा लाईव्ह येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की लाईव्ह म्हणजे मी लाईव्ह आली आहे, कारण 2 टाईम असतं, दुपारचं आणि संध्याकाळचं. सोहेल, कहाँ से हो ताई? सोहेल भाई, मैं हूँ महाराष्ट्र से, कोकण डिवीजन से, कोकण से हूँ मैं। आप कहाँ से बोल रहे हो? देखो ये भी लोग हैं जो मतलब हिंदी है लेकिन सपोर्ट कर रहे हैं,
संदीप दादा म्हणतात मुंबईला कधी येणार आहेस फिरायला सर्व फॅमिली. आता जेव्हा आम्ही माझ्या भावाचं लग्न होतं तेव्हा मी मुंबईला गेलेली शॉपिंगसाठी. लय हालत बेकार झाली. कुठे काय असतं काय माहीतच नाही. आता मी शॉपिंगसाठी नाही, आता मी फिरायला येणार आहे. बघू कधी जमते ते. सोहेल बोल रहे दुबई से. धन्यवाद भाई, धन्यवाद. आप दुबई से मेरा लाइव देख रहे हो, थैंक यू सो मच. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना और मेरा चैनल पे है मतलब कोकन रिलेटेड वीडियोस आते हैं कल्चरल, और मैं अभी जम्मू कश्मीर में हूँ तो इधर के टूरिस्ट प्लेस देखिल मैं अपलोड करती हूँ, तो ब्लॉग बनाती हूँ. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना सोहेल भाई. बिट्टू बोलते अगर मैं आपसे बात किए बिना चला जाता तो ये मेरे पूरे दिन की सबसे बड़ी गलती होती. बिट्टू भाई थैंक यू सो मच. लेकिन ऐसा आप क्यों बोल रहे हो, प्लीज़ बताना बिट्टू भाई. सोमनाथ दादा म्हणतात माझे शिर्डीमध्ये दुकान आहे साईबाबा भोजनालय जवळ, तुम्ही नक्की या. ओके ओके सोमनाथ दादा, नक्की येऊ, नक्की. मी लक्षात ठेवीन आणि येईन. सोमनाथ दादा हे नाव लक्षात ठेवीन आणि येईन. सोहेल दादा म्हणतात जेवण झालं का ताई तुमचे? नाही दादा, आज अंगारकी आहे ना त्यामुळे मी उपवास धरलाय. मुलं वगैरे जेवली. निलेश दादा इलय जरा कामात होते. होय काय निलेश दादा? बरा केलं बाबा. आकाश भेंडे, हाय आकाश दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून बोलताय नक्की सांगा. सोहेल दादा म्हणताय ओके सॉरी ताई. सॉरी कशाला दादा बोलताय? सोहेल दादा सॉरी कशाला बोलताय? आकाश दादा हॅलो, कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. आकाश दादा म्हणताय संभाजीनगर. आकाश दादा खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला लाईव्हचे नोटिफिकेशन येतील आणि खूप छान छान व्हिडिओ शॉर्ट्स देखील असतात. प्लीज एकदा पहा माझ्या चॅनलला जाऊन. आकाश दादा निलेश दादा म्हणतात दादा दरवर्षी जाता शिर्डी का? नाही निलेश दादा, त्यांचं शिर्डीला दुकान आहे, ते शिर्डीलाच राहतात आणि शिर्डीला दुकान आहे त्यांचं. संदीप दादा म्हणतात अरे मला फक्त सांग तू कधी येणार, तेव्हा मैं आहे ना फिरायला तुमच्यासोबत. ओके ओके संदीप दादा, नक्की सांगेन. नक्की सांगेन. आकाश दादा म्हणतात मॅडम तुम्ही कोटो नाही. मॅडम तुम्ही कोटो नाही म्हणजे कुठून आहात असं विचारताय का आकाश दादा? मी महाराष्ट्रातून आहे, कोकणातून. सोहेल दादा मध्ये उपवास आहे ना तुमचा, तर मी जेवण झालं का असं विचारलो. ओके तुम्हाला थोडंच माहीत असणार ना की अंगारकी आहे का संकष्टी आहे का. इट्स ओके दादा, त्यात काय नाही एवढं. थँक्यू सो मच तुम्ही विचारलात आम्हाला जेवण झालं का म्हणून. खूप खूप धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले ना त्यांनी प्लीज डबल टॅप करा चॅनलला. सागर दादा म्हणते चला आता येतो आम्ही. ओके सागर दादा, संध्याकाळी लाईव्हला नक्की ये. 7:30 वाजता असणार आहे लाईव्ह. 7:30 नाही 8 वाजता. 8 वाजता घेईन मी लाईव्ह. सोमनाथ दादा म्हणतात ताई दाजी काय काम करतात? सोमनाथ दादा दाजी आर्मीमध्ये आहेत आणि आम्ही आता इकडे जम्मू काश्मीरला आहोत. सागर दादा म्हणतात दिलेत खूप, थँक्यू. हार्ट दिलेत खूप, थँक्यू सो मच. सागर दादा हसतायत. थँक्यू सो मच दादा. संध्याकाळी सागर दादा नक्की या. ला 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 ला. आकाश दादा म्हणतात बाय. आकाश दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. सागर रोज टाइम नसतो ना. ओके दादा चालेल. सागर दादा जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा या. सत्यवान म्हणतात बहुत गुस्से में ॲप. मैं नहीं गुस्से में हूँ दादा. निलेश दादा म्हणते माझो दादा दरवर्षी जातात आई शिर्डी का गव्हर्नमेंट जॉब लागू दे असा नवस बोलला होता त्याने.
बाबांसमोर आणि बाबांनी त्याची इच्छा पूर्ण केली. 2007 पासून दरवर्षी जातो आता शिर्डीला. वाव, खरंच यार, खरंच. म्हणजे श्रद्धा ठेवली ना तर सर्व सर्व काही शक्य आहे, है ना निलेश दादा? सोमनाथ दादा म्हणते माझा पण मित्र श्रीनगरमध्ये आहे. ओके, तुमचा पण मित्र आहे का? सागर दादा म्हणतायत बायको बोलली हे काय नवीन चालू केलाय काय लायू? राजाराम म्हणतायत हाय. हाय राजाराम दादा, स्वागत आहे. सोहेल दादा म्हणतायत मला इथे काही माहीत नाही होतं कोणतं सण चालू आहे, काय चाललंय इंडियामध्ये काहीच माहीत नाही होतं. ओके, तुम्ही ना मराठी कॅलेंडर घेऊन जा इकडचं. सोनिया, तुम्ही इकडचं कॅलेंडर घेऊन जावा म्हणजे तुम्हाला कळेल. नीलमताई म्हणतायत हॅलो. हॅलो नीलमताई, स्वागत आहे माझ्या चॅनलला. सागर दादा म्हणतायत हो मग काय. संदीप दादा म्हणतायत तांदूळचे पीठ नसेल तर गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवा. मग दादा गणपती बाप्पाला तळणीचे नाही आवडत, उकडीचेच मोदक आवडतात. सागर दादा म्हणतात बोललेल ती काय हे नवीन चालू केलं तुम्ही. मग काय दादा, आम्ही काही तर वाईट काय बोलतच नाही, चांगलंच बोलतो. आणि खूप जण अशी माणसं लाईव्हला येतात, छान छान आपले सजेशन देतात, चांगल्या कमेंट करतात, इथं काही वाईट नाही आहे. निलेश आता होय होय ताई, श्रद्धा आणि मेहनत असेल तर सगळे काही शक्य आहे. हो ना. हो निलेश दादा, खरं आहे. जर आपण ना श्रद्धा ठेवली ना तर सगळं काही शक्य होईल आणि देव आपल्या मेहनतीला पण साथ देतो. मग सोहेल दादा म्हणते हो नक्की घेऊन येईन नेक्स्ट टाइम. हां नेक्स्ट टाइम घेऊन या. राहुल दादा म्हणते लाईव्ह कसे यायचे ताई सांगा एकदा. ओके राहुल दादा, काल तुम्ही बोललेलात ना तुमचे 60 झालेत ना, मग 60 बोललेलात ना की 40 बोललेलात? 60 जर लाईव्ह झाले असतील ना तर तुम्हाला लाईव्ह म्हणजे 60 जर सबस्क्रायबर झाले असतील तर तुम्हाला लाईव्ह घ्यायला ऑप्शन येतो. जेव्हा आपण शॉर्ट्स खाली जेव्हा यूट्यूब सुरू करतो ना तिथं प्लस आयकन असतो ना, तिथं क्लिक करायचं आणि लाईव्ह असतो, शॉर्ट्स, हे सगळे ऑप्शन असतात तिथं बघा. तिथून तुम्ही लोकेशन डिस्क्रिप्शन टाकून तुम्ही लाईव्ह चालू करू शकता पब्लिक करून. वैशाली ताई म्हणताय तुमचं लग्न झाले आहे का? हो ताई, लग्न झालंय. हे बघा माझं लायसन. आता असं लायसन काढून ठेवायला पाहिजे, नाही तर दिसतच नाही. तर सोमनाथ दादा म्हणताय तुम्ही शिर्डीला या मग तुम्हाला तांदळाचे पीठ देतो. नाही दादा, इथं आहेत भरपूर तांदूळ, पण ते जे गिरणीला लावून देतात ते लवकर देत नाही. सागर दादा हो, पण बायको तशी पाहिजे ना, समजदार. हो, ते पण सगळ्यांच्या नशिबात नसतं. राहुल दादा हां, मग तुम्ही लाईव्ह घेऊ शकता दादा. तुमचे जर 60 सबस्क्रायबर असतील ना तर तुम्हाला भेटत असेल बघा, तुमच्या यूट्यूबला चेक करा लाईव्ह हा ऑप्शन भेटतो का. निलेश दादा म्हणतात सोमनाथ दादा नक्की कुठे आहे तुमचं शॉप? शिर्डी साई मंदिरापासून कितीसे लांबसे आहे? निलेश दादा तिकडे जाऊन आलाय त्यामुळे त्यांना माहिती असेल दादा. रमेश दादा म्हणताय जय भीम नमो बुद्धाय, वडोदरा गुजरातवरून. रमेश दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम नमो बुद्धाय. कुठून बोलताय रमेश दादा? लाईक डन, थँक्यू सो मच निलेश रमेश दादा. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. सोमनाथ दादा म्हणताय मंदिरापासून अर्धा किलोमीटर आहे. सागर दादा म्हणताय चला येतो मी. ओके सागर दादा, काळजी घ्या वहिनींची आणि तुमची पण. निलेश दादा म्हणतात ताई कपडावर हात नको, जास्त ऊन असात तर सावलीत राहा. अरे दादा ऊनच आज भेटता, पण माका थोडासा ऊन हव्या, थोडासा नको असं असते, म्हणजे चेहरा बरे होतं नाही म्हणा. सागर दादा म्हणतात बाय बाय. बाय बाय सागर दादा, टेक केअर.
होय, आमच्या घरी पण म्हणतात. म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे का, असं कपाळावर हात घ्यायचं नसतं. मी फक्त असं कोण कोण अशी घेऊन बसतं. असं बसायला देत नाही आमच्या घरी पण. म्हणतात कपड्यावर हात घेऊचो नसता. राम मलेत म्हणतायत, हाय दीदी, मी मंगळ वेधाहून बोलतोय. बरं आहे का दीदी? धन्यवाद रामदादा, थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. मी छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. संदीप दादा म्हणते केदारनाथ बघणार कधी, प्लॅन आहे तुमचा? दादा प्लॅन तर एवढे आहेत, पण बघू, जेव्हा जेव्हा कुठे कुठे जायला भेटते तेव्हा जाणार. असं ठरवून ना जाता येत नाही, अचानक भयानक जायचं. निलेश दादा म्हणता मस्त. सोमनाथ दादा बघू, जमले तर करू व्हिजिट. सोमनाथ दादा म्हणते ताई साहेब दीदी कुठे गेली? दीदी कोण? ऋतुराज दादा म्हणतात दे जेवण झालं का तुझं दुपारचं? ऋतुराज दादा जेवण झालंय, जेवले पण सगळे. आमचा उपवास आहे, तुमचा उपवास आहे का? जगदाळे गुरु नमस्कार दादा, स्वागत है. संदीप दादा मध्ये तुमच्यापासून जवळ असेल ना? केदारनाथ इथून जवळ नाहीये, तसं एवढं पण जवळ नाहीये दादा. एक दिवस दिल्लीवरून देहरादूनला जावं लागतं वाटतं. तो दादा म्हणतायत हाय हाय दादा. निलेश दादा म्हणते होय ताई, कपाळावर हात नको कधी. ओके दादा, कधीच नाही घेणार परत हात. सोमनाथ दादा म्हणते आता तुमच्या मागे कोण होतं? ती माझी छोटी मुलगी आलेली. छोटी मुलगी आलेली ती. आनंद गजबिये. आनंद दादा नमस्कार, हाय, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला डबल टॅप करा. माझ्या चॅनलचं नाव आहे हे, आणि या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ देखील असतात. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. म्हणजे सध्या मी जम्मूला आहे, तर जम्मूचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की एकदा जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आता माझ्या मागे होती ना ती छोटी मुलगी होती. आता पार्कमधून जरा ऊन पडलं ना, तर ते पार्कमध्ये खेळायला गेलेली, आता आल्यात. तर सोमनाथ दादा म्हणतायत मग तिलाच म्हटलं होतं दीदी कुठे आहे. दीदी गेली आतमध्येच आहे. आनंद दादा म्हणते कुमटा गाड़ी रहा था, मतलब पता नहीं चल रहा है आप क्या बोल रहे हैं. बोल बाकी काय दादा म्हणतात, बोल बाकी काय विषय, जेवलंच नाही अजून, नंतर ऍसिडिटी करत रवा नको. अरे दादा आज उपवास अंगारकी आहे ना, आज मी एकच अंगारकी धरतोय, त्यामुळे उपवास संध्याकाळी जेवतलंय. मुलांसाठी छोल्याची उसळ बनवलंय, चपाती बनवलंय. आता माझ्यासाठी मी हे खाल्ले, शेंगदाण्याचे लाडू खाल्लंय. रामदादा मध्ये दीदी तुमचं शिक्षण किती झालं आहे? रामदादा माझं शिक्षण बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीमध्ये झालं आहे. 12 नंतर केलं मी ते, म्हणजे BMS केलंय. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. उदयदादा केलात का नक्की सांगा. बेल आयकॉनवर क्लिक केलात का हेही नक्की सांगा. प्लीज सर्वांनी करा मंडळी. रामदादा तुम्ही केलात का माझ्या चॅनलला जॉईन आणि बेल आयकॉनवर क्लिक? प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा. आनंद दादा प्लीज चॅनल को जॉईन करना. सोमनाथ दादा तुम्ही चॅनलला जॉईन केलात का, जेणेकरून मी तुम्हाला पुन्हा भेटू शकते. उदय दादा म्हणते आमचो बी उपवास हा ताई. अरे वा,
तुमचो बी उपवास, आमचो बी उपवास. आता उपवासाक काय खातलं? खिचडी तर मी काय करूक नाय. रामदादा म्हणतायत ओके दीदी सबस्क्राईब केलं आहे. दादा बेल आयकॉनवर क्लिक करा, तरच तुम्हाला ना माझं लागू जेव्हा जेव्हा असेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतील मंडळी. तुम्ही जर ना बेल आयकॉनवर जर क्लिकच केलं नाही तर माझ्या कुठल्याच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. कदाचित तुम्हाला तुम्हाला नंतर ना कधीच माझं लाईव्ह पण भेटू शकत नाही, असं होणार. निलेश दादा म्हणतायत बरा बरा उपवास, आता जास्त उन्हात वगैरे नको, आता नाहीत बसणे, उठतोयच आता. तेजस म्हणते ताई जय महाराष्ट्र, ऑरेंज सिटी नागपूर. वाव. तेजस दादा खूप खूप धन्यवाद. तेजस दादा खूप खूप धन्यवाद, तुझं स्वागत आहे माझ्या चॅनलला. तेजस दादा म्हणतात आई मला दुसऱ्या आय डीवर तो ऑफलाईन दिसून राहिली. कोण? मी ऑफलाईन दिसून राहिली का? माझ्या प्रोफाईलवर क्लिक कर तेव्हा तुला दिसेल बघ. निलेश दादा तू जेवलास का? निलेश दादा तू जेवलास का सांग. निलेश दादा म्हणते संत्रा बर्फी नागपूरची फेमस. वाव. बर्फी खाण्यापेक्षा मला संत्री खायला आवडतील. तेजस दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. निलेश दादा म्हणतो हो जेवलो. नागपूरचा किस्सा सांगू का 2013चा? हो हो निलेश दादा नक्की सांग. आणि प्लीज कोणाचे छान छान एक्सपिरियन्स असतील जीवनातले तर नक्की मला शेअर करा या चॅनलला. खूप आपण म्हणजे खूप छान वाटतात एकमेकांचे एक्सपिरियन्स ऐकायला बघायला. काका मुरकुडे नमस्कार. काका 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 मुरकुडे प्लीज नमस्कार, तुमचं स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. सोमनाथ दादा म्हणते तुमचं नाव काय प्रीतिया आहे का? हो दादा माझं नाव प्रीतिया आहे. ताई मी किती दिवसापासून जॉईन झालेला आहे. ओके तू जॉईन झालास मला. हो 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 तुम्हाला विचारलेलंस ना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का तुम्हाला, तर तुम्ही म्हटले मला असले पैसे नको. बरोबर आठवलं तेजस. थँक्यू सो मच. पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला आलास. थँक्यू सो मच. माझ्या नोटिफिकेशन तुझ्यापर्यंत पोहोचत नाही का लाईव्हच्या? तेजस माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुझ्यापर्यंत पोहोचत नाही का? निलेश दादा म्हणतायत अगं माझी असिस्टंट लोको पायलट च्या एक्झामचे सेंटर नागपूर अवनीला आले होते. एक स्टेशन नागपूरच्या अगोदर 2013ला. ओके ओके. तुझे असिस्टंट लोको पायलट
बरोबर. पुढे मग तेजस म्हणतोय ताई दुसरी यादी चालवत आहे. म्हणजे यादी चालवत आहे म्हणजे काय? निलेश दुसरे निलेश दादा म्हणतायत हाय हाय. दुसरे निलेश दादा घांदत घांडत निलेश घंदत. नमस्कार निलेश घंदत, स्वागत आहे. बाजीराव गीते आला नागपूरचा राजा, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. 26च डबल टॅप झाले आहेत, 26च फक्त झालेत. प्लीज डबल टॅप करा. अनिकेत दादा म्हणतात गाव कुठलं तुमचं? नमस्कार अनिकेत दादा, माझं गाव आहे कोकण. सोमनाथ दादा म्हणते ताई साहेब माझे पण दाजी आर्मीमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे. ओके सोमनाथ दादा, खूप खूप छान. तर तुमची दीदी पण तिकडेच आहे का मग त्यांच्यासोबत? कुठून बोलताय म्हणतात काका मुरकुडे. मी कोकणातून बोलते दादा, पण लाईव्ह सध्या जम्मू काश्मीरवरून चालू आहे. तेजस म्हणतात ID नागपुये का आहे? सोमनाथ तेजस म्हणतोय ताई दुसऱ्या आयडीवर ऑफलाईन दिसून राहिली, इथं ऑनलाईन दिसत आहे. कसं काय? तू तोच ID आहे ना तुझ्या व्हॉट्सअपला सेव्ह कर माझं हे लिंक आणि त्या ह्याने ओपन कर, मग बघ दिसतंय. अनिकेत दादा म्हणताय नमस्कार. नमस्कार अनिकेत दादा. समर्थ हाय. छत्रपती ग्राफिक्स हाय, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अनिकेत दादा प्लीज डबल टॅप करा. छत्रपती ग्राफिक्स प्लीज डबल टॅप करा. अनिकेत दादा प्लीज डबल टॅप करा. काका कुठे डबल टॅप करा. अनिकेत दादा प्लीज डबल टॅप करा. आनंद दादा प्लीज डबल टॅप करा. बाजीराव गीते प्लीज डबल टॅप करा. ऐसा भर राधे राधे सिस्टर जी. SR प्लीज डबल टॅप करा माझ्या चॅनलला आणि चैनल ज्वाइन हुआ ब्लैकन क्लिक करा. बोलता है नक्की कहाँ से बोल रहे हो? SR राजभर कहाँ से बोल रहे हो? और प्लीज चैनल को डबल टैप करो, लाइक करो चैनल को और बेल चॅनल को जॉईन भी करना. सोमनाथ दादा म्हणतात दीदी आणि दाजी दोन्ही पण सोबत आहेत. वाव, हे मला ऐकायला खरंच खूप आवडतं की फौजी सोबत त्याची फौजन पण आहे ऐकायला. निलेश दादा म्हणतायत जाताना रिझर्वेशन होते माझे मुंबई टू नागपूर. मी तर माझ्या सीटवर तिघांना बसायला दिले. रात्रभर जागा होतो, ते पण एक्झाम द्यायला येत होते तर विचार केला त्यांना पण थोडे बसायला मिळू देत. ओके, तिघांना बसायला दिलंस आणि एक्झाम द्यायला जात होते निलेश दादा आणि त्यांनी रात्रभर ते जागेत होते, त्यांना बसायला जागा दिली. तर मग पुढे काय झालं निलेश दादा नक्की सांगा. तेजस देशमुख म्हणतात हाय हाय तेजस दादा आहे म्हणजे चॅनलला. प्लीज डबल टॅप करा यार. दादा म्हणतात व्हिडिओ कॉल करून काय भेटते हो? भैरव दादा व्हिडिओ कॉल हा नाही आहे, लाईव्ह चालू आहे आणि हे लाईव्ह इथं माझ्या लाईव्हला सांगतात. इथं काय फालतू आम्ही इथं करत नाही आहेत कोणच. हां बॅड कमेंट असतात कोणाचे म्हणजे फालतू बोलायला असतात टपलेले, पण असल्यांना भीक घालणारी आम्ही नाही. आम्ही मराठी आहोत. शिवाजी छत्रपतींच्या काळापासून आम्ही मराठी आहोत. तर मला असं वाटतं की या चॅनलला प्रत्येकजण आपल्या मनातलं सांगतं असं मला वाटतं आणि खरंच प्रत्येकाची मेहनत या माझ्या लाईव्हला दिसते की मराठी माणूस किती जण आपल्याला सपोर्ट करतात हेही येतं कळतं. तेजस देशमुख हाय म्हणताय. तेजस दादा ताई आता आयडी चालू झाली. ओके तेजस, थँक्यू तेजस.
यूपी 62 सहगंज। ओके। SR राजभर, प्लीज़ चैनल को ज्वाइन करना, आपसे मिलकर बहुत खुशी हुई। थँक यू सो मच. तेजस म्हणतोय, तेजस ताई, तेजस 12 आणि तेजस देशमुख माझी ID आहे. ओके तेजस, थँक यू सो मच. तुमच्या चॅनलला आलास, कमेंट केलीस आणि मला खूप सपोर्ट केला. खूप खूप धन्यवाद. बाळादादा म्हणतायत 28 डन, शुभ दुपार. बाळादादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला पुन्हा आलात आणि चॅनलला लाईक केलं त्याबद्दल. सोमनाथ दादा म्हणते ताईसाहेब एक मराठा लाख मराठा. येस येस. जय श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र दादा. तर निलेश दादा म्हणतात पण येताना माझे रिझर्वेशन होते तर आम्ही अशी हालत झाली की मला खाली पण धड बसायला नाही मिळाले. खूप वाईट वाटले होते त्या दिवशी. कोण पण समजून घेत नव्हते. अरे दादा तसंच आहे. म्हणजे आपण ना एवढी माझं तुम्ही सांगते, मी माझ्या म्हणजे कॉलेजमध्ये 11वी पासून मी 5 वर्ष म्हणजे 2011 ते 2015 पर्यंत मी एस-टी मला जर असं ना आजोबा किंवा अ, म्हातारे वगैरे असे दिसले किंवा खूप एजेड काकी वगैरे दिसल्या, तर मी त्यांना बसायला जागा द्यायची. कारण एवढ्या गर्दीमध्ये ते उभे असायचे आणि मला ते पटत नसायचं. एखादी आजी पण दिसली रस्त्याने जाताना, तिच्या हातात पिशवी असेल आणि तिला बिचारीला जमत नसेल, तर तीही मी ती घेतलेली आहे. तर मला असं वाटतं, की यार आपण विचार करतो तसे नसतात दादा. आपण जसं इतरांना समजून घेतो ना, तसं बाकीचे नाही घेत. तुला असं वाटलं, की यार ह्या तिघांना पण आपण जागा देऊया आणि तू रात्रभर जागा राहिलास आणि अभ्यास पण करायचा असताना सुद्धा तू जागा राहिलास, तिथं जागा दिलीस त्यांना बसायला. पण जेव्हा तुझ्यावर वेळ आली तेव्हा नाही दिली. तर असंच असतं, हे जगत तसं आहे. तेजस दादा म्हणताय, ताई हाय 1. ताई हाय 1, ताई हाय 2. थँक यू तेजस. खूप छान सपोर्ट करतोयस तू. श्रावणी पण म्हणते हाय. हाय श्रावणी. खूप खूप धन्यवाद. जेवलीस का? आणि तेजस दादा तू जॉब करतोस की कॉलेज वगैरे आहे? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. अक्षय दादा म्हणतात हाय. नमस्कार अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. श्रावणीताई म्हणतात मुली कुठं आहेत? मुली आहेत, खेळतायत आता. तेजस दादा म्हणते ताई मी कॉलेज करते. ओके. करतो की करते? संभाजी चव्हाण, हाय संभाजी दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आणि घरी 5 ट्रॅव्हल्स आहेत. मग कोण चालवतं ट्रॅव्हल्स? परी. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कमेंट करत राहा. म्हणजे लवकरात लवकर कमेंट करा, कमेंट करत राहा. म्हणजे लवकरात लवकर कमेंट करा आणि कमेंट करत राहा. तेजस दादा मध्ये ताई चालवते. हैं? ताई चालवते. सोमनाथ दादा म्हणते ताई साहेब तुमची 10वीची बॅच कोणत्या वर्षाची होती? 2010ची आहे माझी बॅच. 2015 मध्ये माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झालं दादा. दादा माझी 10
2010 मधली 10वीची बॅच होती. संभाजी दादा म्हणते, संभाजी दादा म्हणते डोकं फिरवते. कोण फिरवतं दादा तुमचं डोकं? महेश कांबळे म्हणतायत हाय हाय नमस्कार महेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. तेजस दादा म्हणते ताई ट्रॅव्हल्स चालवते. वाव, तुझी ताई भारी. मग तेच सांगते, मराठी मुली आताच कमी पडत नाहीयेत. किट्टू किट्टू हाय किट्टू भाई नमस्ते. माझी 2008 ची होती. ओके, माझी 2010 ची. सागर दादा, आमच्याकडे मुंगसाचे अंडे मिळणार 900 रुपये डझन. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. शिवाजी बळे हाय नमस्कार शिवाजी दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय हेही नक्की सांगा मला. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर मंडळी. महेश दादा म्हणते जेवण झालं का? नाही दादा, महेश दादा उपवास आहे माझा. तुम्ही जेवलात का? शिवाजी बळे म्हणतायत हाय हाय शिवाजी दादा. मग सोमनाथ दादा, आता तुम्ही काय करता? जॉब करता का? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. 30 नंबर्स लाईक होऊन जाऊ दे. 30 नंबर्सला मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. 29 नंबर, थँक्यू सो मच. 30 नंबर होऊन जाऊ दे मंडळी. निलेश दादा म्हणतात होय ताई, अगदी बरोबर बोलली. 2013 मध्ये मी हे भोगले आहे. सेम या गोष्टीला लाईव्हशी कम्पेअर करा. तू लाईव्ह इतके छान घेत आहेस तरी किती जण सपोर्ट करत आहे आणि किती जण आपल्या लोकांसाठी करून तेच टांग खेचणार. बरोबर आहेत निलेश दादा. म्हणजे खरे जर म्हणजे जे खरे सपोर्टिव्ह आहेत ना ते बघा, म्हणजे जे माझ्या लाईव्हला स्टार्टिंग पासून जे आहेत ना ते आतापर्यंत आहेत ते खरे मला सपोर्ट करतात. आणि हे आहेत जे सशाची अंडी विकणारे, मासे ह्याची अंडी त्याची अंडी, आणि कोणी एकेकाळी परत माझ्यात लाईव्हला येऊन माझं लाईव्ह खराब करणारे आहेत. तर असे आहेत जे ते फक्त पाईप खाली खेचायचा. एखाद्याचं लाईव्ह चांगलं चालत असेल तर त्याला डिसअपॉइंट करायचं, त्याचा कॉन्फिडन्स लो करायचा, यासाठी येतात. आणि जे खरोखर जे चांगले आहेत ते म्हणजे छान कमेंट करून समोरच्याचा रिस्पेक्ट करून लाईव्ह म्हणजे एन्जॉय करतात आणि त्यालाही खूप म्हणजे जो लाईव्ह घेतोय त्यालाही खूप छान वाटतं. तर असं आपल्या जीवनाचा हा एक्सपिरियन्स आहे आणि मला तो भेटतोय. तुला तर याआधी खूप भेटला असेल एक्सपिरियन्स, तू लोकांना ओळखायला शिकला असशील. पण मी पण आता तेच ट्राय करते. गजानन दादा म्हणते ताई जेवण झालं का? नाही नाही दादा, उपवास आहे माझा. रवी आगवणे नमस्कार रवी दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी. शुभम चौधरी म्हणतायत वाव. काय वाव दिसते दादा?
परी तिथली माझी टायगरची डायरी घेऊन ये पटकन. रवी दादा म्हणतात कोकणकर. येस दादा, रवी दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. सोमनाथ दादा म्हणतात मेसेज रिएक्टेड. काय आहे मेसेज? ताई साहेब मी दुकानावर जातो, बाय बाय. ओके ओके सोमनाथ दादा, बाय बाय, काळजी घ्या. तेजस म्हणतो ताई आपल्या गाड्या नागपूर टू मुंबई चालतात. वाव, खूप छान दादा. खूप तुझी ताई अशीच प्रोग्रेस करू दे आणि तूही तुझ्या लाईफमध्ये खूप छान प्रोग्रेस कर. सुनीता ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही, काय करताय? ब्लॅक ट्रूथ ताई तुम्ही कलाकार आहात का? नाही, कलाकार नाही. माझं यूट्यूबचं चॅनल आहे दादा, कोकणची माणसं साधी भोळी हे. आणि जस्ट मी माझं चॅनल चालवते, ग्रोथ करायची आहे. तर थँक्यू सो मच ब्लॅक ट्रूथ. तुम्ही जर मला सपोर्ट केलात तर खूप धन्यवाद. खूप आभारी आहे मी तुमची, जर माझ्या लाईव्हला माझ्या सपोर्ट केलात तर. सोमनाथ दादा म्हणजे ताई साहेब मी दुकानावर जातो, बाय बाय. बाय बाय सोमनाथ दादा. आणि ब्लॅक ट्रूथ तुम्ही कुठून बोलताय हेही मला कळवा. तेजस दादा म्हणते ताई आपली ट्रॅव्हल्स ऑल इंडिया चालतो आणि डेली नागपूर टू मुंबई. ओके तेजस, मला जर कुठेतरी जायचं असेल तर तुझी ट्रॅव्हल्स मागून घेईन. महेश दादा म्हणते ताई कुठे राहता तुम्ही? महेश दादा मी राहते कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पण सध्या मी आहे जम्मू काश्मीरमधून माझं लाईव्ह चालू आहे. मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी इथंच राहते जम्मूला. अंश रावते, हाय ताई. हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. निलेश दादा म्हणते ताई त्यांना चांगला धडा शिकूया, मी तर आता पेटून उठलो आहे. हे बघा, ही माझी डायरी आहे. कशी वाटते मला सांगा. यामध्ये मी जे बॅड कमेंट करतात ना त्यांची नावं लिहून ठेवली आहेत, कायम लक्षात राहणार. आणि मेन म्हणजे माझा मित्र एक आहे सायबर ह्याच्यामध्ये, सायबरमध्ये. तर त्याने मला सांगून ठेवलंय की जे जे बॅड कमेंट करतात त्यांचे ID लिहून ठेव आणि तेच करणार. एक पान भरलं की पाठवायचं, एक पान भरलं की पाठवायचं. बरोबर ID त्यांचे ब्लॉक होणार. आणि एक निलेश दादा म्हणतात. त्यानंतर सदाशिव दादा, नमस्कार सदाशिव दादा, मी किती तुमची आठवण काढते. म्हटले हे सदाशिव दादा माझे नोटिफिकेशन पाहतच नाही आहेत, येतच नाही लाईव्हला. म्हणतात हे लविंग प्रीती कशी आहेस, तुला बघितल्यावर फार सुंदर वाटते. यू लाईक यू नॅचरल ब्युटी, लाईक डन. धन्यवाद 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 सदाशिव दादा, थँक्यू सो मच. खूप खूप धन्यवाद. कसे आहात तुम्ही? आशिष दादा, काय मेसेज होता यांचा? हाय हाय आशिष दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. ब्लॅक ट्रूथ ताई मराठी माणसाचा नक्कीच तुम्हाला सपोर्ट असेल. तेच दादा, जी म्हणजे असं विचार करतात की नाही बाबा प्रत्येकाला सपोर्ट करूया, ती माणसं असतातच माझ्या लाईव्हला. पण कधी कधी मी बघते ना 100-1 माणसं असतात, पण एक लाईक करायला त्यांना म्हणजे असं जीवावर जातं. कशाला काय माहिती नाही, पण खूप जीवावर होत जात असेल. कारण एक लाईकला ₹1 द्यावा लागत असेल कदाचित, असं त्यांना वाटत असेल. पण थँक्यू सो मच दादा. तुमच्यासारखी माणसं आहेत, सदाशिव दादांसारखी, निलेश दादासारखी सगळी माणसं आहेत जी मराठी माणसांना सपोर्ट करतात. थँक्यू सो मच दादा. ओमकार पाटील म्हणताय ताई मग काय आहे? मग काय आहे? काय ओमकार दादा काय सांगतोय, काय आहे? आशिष दादा म्हणतात हाय. तेजस म्हणते ताई 22 तारखेला जंजिरा बुकिंग आहे. वाव, जंजिरेला जायचंय का? वा वा, खूप हॅप्पी जर्नी सर्वांना. निलेश दादा म्हणते व्हेरी गुड ताई. थँक्यू सो मच निलेश दादा. आता प्रॅक्टिकल वागायची गरज आहे. म्हणजे असं बहुतेक महिला जे आहेत ना ते याच कारणाने म्हणजे आपलं सोशल मीडियावर याच कारणाने येत नाही. म्हणजे त्या आता मी सांगते की मी हाऊसवाईफ आहे आणि मुलं लहान असल्यामुळे माझं एज्युकेशन तर आहे, पण मी हाऊसवाईफ म्हणजे मुलं लहान असल्यामुळे मला घरातच राहावं लागते. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की बाबा घरात राहते तर मग हे मला छान व्हिडिओ एडिट पण म्हणजे माझ्यासाठी हा की व्हिडिओ पण छान एडिट करते आणि तसंच मला व्हिडिओ वगैरे छान घ्यायला आवडतं, फोटो वगैरे काढायला
करायला छान जमतात. तर मी यूट्यूब चालू करू शकते हा विचार केला मी. माझ्याकडे कॅमेरा म्हणजे मोबाईल होता मिस्टरांनी गिफ्ट केलेला. मग त्या मोबाईलचा यूज करून मी काहीतरी करू शकते म्हणून यूट्यूब खोललं. 1 वर्ष मी लाईव्ह वगैरे नाही घेतलं. का तर ह्याच भीतीने की लोकं फालतू कमेंट करतात. आणि तेच मला जास्त भीती वाटायची की यार फालतू लोकं कमेंट करतात. मग माझ्या घरातले काय म्हणतील, हे म्हणतील, ते म्हणतील. हे सगळं माझ्या डोक्यात होतं. पण का याच लोकांमुळे 1 वर्ष मी बरबाद घालवलं या लोकांमुळे, की बॅड कमेंट करतात, बॅड कमेंट करतात. आता त्यांचीच बँड वाजवायचा मी विचार केलाय आणि ही डायरीमध्ये लिहून मी पेन घेऊन बसते. असेल मी स्क्रीनशॉट मारते. समजणार नाही तुम्हाला मी तो स्क्रीनशॉट मारलेला. पण इथं लिहून आयडी मी पाठवणार. 1 पेज भरलं, पाठवलं. भरत दादा म्हणतायत हाय. नमस्कार भरत दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. कुठून बोलताय नक्की सांगा. प्रमोद दादा म्हणतात ब्युटिफुल लगती हो जाने मन. ओके, अब भी बारी है भाई. अभी मैंने जो बोला, अभी जो मैंने बोला ना, अभी इस पेन से इस डायरी में आपकी आईडी चली जाएगी. उसके बाद ये आईडी मैं मेरे साइबर क्राइम में मेरा फ्रेंड है उसके पास दूंगी. फिर आज के बाद किसी को जाने मन सोशल मीडिया में बोलने लायक नहीं रहोगे तुम. बेस्ट ऑफ लक. प्रमू बोलतायत हाय. नमस्कार दादा, नमस्कार. आशिष दादा म्हणते आर्मीमध्ये आहेत का दादा? हो दादा, आशिष दादा माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत. सचिन दादा म्हणतायत खरं तर तू एवढी छान आहेस, तू लाईव्ह यायलाच नाही पाहिजे. असं का दादा? असं का म्हणताय की मी एवढी छान आहे मग लाईव्ह का नाही यायचं? कुठे लिहिलंय की ह्या माणसाने यायचं नाही, त्या माणसाने यायचं नाही? सदाशिव तेजस दादा म्हणते ताई एक गाडी गोव्याला गेलेली आहे, आज सकाळी निघाली. वाव, गोव्याला पोचली का मुलांना घेऊन? ब्लॅक टूथ म्हणते ताई मी पुण्यातून आहे. ताई मी पुण्यातून आहे. ओके ब्लॅक ट्रूथ, थँक्यू सो मच मला सपोर्ट केल्याबद्दल. आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्ही मला पुन्हाही मला तुमच्याशी बोलता येईल. तुम छान आहेत. सदाशिव दादा म्हणतायत वा तुझे तुझे कमेंट ऐकून फार दिवसांनी छान वाटते. तुला फार दिवसानंतर राहतो तू मला दादा म्हणतेस. थँक्स लॉट. गोवामध्ये ये. हो दादा, नक्की येणार, नक्की येणार. म्हणजे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की येऊ. थँक्यू सदाशिव दादा, थँक्यू सो मच. ब्लॅक ट्रूथ म्हणतात ताई चुकीच्या लोकांवर लक्ष द्यायचे नाही. येस, हा मेन पॉईंट आहे की आपण जेव्हा लाईव्ह घेतो तेव्हा चुकीच्या माणसांकडे नाही लक्ष द्यायचं. त्याच्यासाठीच तर ही शेरनी आहे, टायगर आहे, टायगर. देखो ये मेरी फेस आहे टायगर वाली. डायरी पण अशी निवडली आहे बघा. गोविंद दादा म्हणतात खूप गोड दिसते माऊली. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं. संध्याकाळी पण लाईव्ह असणार आहे. जर तुम्ही जॉईन होऊन बेल आयकॉनवर क्लिक केलात तर तुम्हाला नोटिफिकेशन येतील. जस्ट लाफ यार. रात्रीचं खेळ चाले कोकण गाव. हा दादा, तिथून माझं 10 मिनिटावर गाव होतं. तुम्ही गेलात का? ही सिरियल पाहिली आहेत का? नक्की सांगा. महेश दादा म्हणते आमचा भाऊ जम्मू काश्मीरला. ओके, तुमचा भाऊ जम्मू काश्मीरला आहे का? वा वा वा, खूप खूप भारी. खरंच आर्मीमध्ये आहेत का? गजानन दादा म्हणते ताई असेल लोकांना ब्लॉक करून टाकून दे. ब्लॉक केलं ना तर माझ्या चॅनलला त्याचा बॅड इम्पॅक्ट होईल, म्हणून मी त्यांना ब्लॅक नाही करत. एक तर हाईड तरी करते, नाही तर हे करते, नाही तर इग्नोर तरी करते. त्याच्याच म्हणते ताई उद्या सकाळला गोव्याला पोहोचेल. ओके, आज सकाळी 9 वाजता निघाली ताई. ओके, बापरे, खरंच खूप छान. तुझी ताई खूप छान करते दादा, तेजस दादा. तिला खूप जप म्हणते. प्रवीण गोडबोले.
गोडबोले दादा म्हणते मला वाटतं तुम्ही भविष्य बघताय. हे भगवान, भविष्य नाही बघत. माझं भविष्य तुम्ही बघत असाल तर सांगा. हा बघा हात. गोविंद दादा म्हणतात गोड तुझे रूप, गोड तुझे शब्द, तुझा नसा नसात भिडला आहे. सर्व गुण संपन्न तू आहेस. लेक सावित्रीची घे तू गगन भरारी. भीती तुला नको कुणाची, वेळ पडली तर तू बन काळी. हीच ताकद आहे तुझी मावरी. वा वा वा. खरंच दादा खूप छान लिहिलात तुम्ही. खूप खूप धन्यवाद. खरंच खूप बरं वाटलं. खूप छान लिहिलात मला. गोविंद दादा खूप खूप धन्यवाद. खरंच भरारी घ्यायचीच गरज आहे दादा. खरंच खूप छान सांगलात. जर तसा जर काळ आला ना तर थोडासा निलेश दादा म्हणताय ये बाद. आता घाबरायचं नाही, बिंदास घे तू लाईव्ह. आम्ही आहोत तुझ्यासोबत. एक्सप्लोर यूट्यूब. लाईव्ह घ्यायला हिंमत लागते. तू आमच्या कोकणची जम्मूमध्ये राहून लाईव्ह घेत आहेस. आमच्यासाठी खूप छान. थँक्यू निलेश दादा. थँक्यू सो मच. खरंच खूप तुम्ही जे आहात ना त्याच्यामुळेच मला लाईव्ह घ्यायची हिंमत येते. कारण जी अशी मेन माणसं असतात जी बाबा खरोखरच सपोर्ट करतात ती तुम्ही आहात. गोविंद दादा तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. निलेश दादा तुलाही खूप खूप धन्यवाद. खूप खूप म्हणजे खूपच धन्यवाद. थँक्यू सो मच दादा. आणि आता ही गाडी रुळावर तर आली आहे. आता ती सुसाट धावणार आहे. तेजस दादा म्हणते ताई माझी मोठी ताई सायबर काही मध्ये आहे. स्वाती ताई सायबर मध्ये पण आहे का? अरे वा, दुसरी फ्रेंड पण भेटली बघ. तेजस दादाची ताई पण सायबर मध्ये आहे. ओके तेजस दादा, तुला पण मी आयडी देऊन ठेवेन याच्यातल्या. महेश कांबळे म्हणतात हो. थँक्यू महेश दादा. खरंच आर्मीमध्ये जवान आहेत म्हणून आपण आहोत आणि शेतकरी आहेत म्हणून आपण आहोत. विजय फत्तांगरे म्हणताय नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार विजय दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. राहुल कोळी म्हणते कोकणामध्ये खूप थंडी असेल ना आता? आहे पण एवढी नाही, नॉर्मल आहे. तुम्ही कुठं बोलताय राहुल दादा? एन पी हार्ट. थँक्यू सो मच. तेजस म्हणते ताई माझी प्रियंका ताई ट्रॅव्हल चालवते आणि स्वाती ताई सायबर क्राईम मध्ये आहे. ही मोठी ताई. ओके बघा मंडळी, हा तेजसची ताई ती माझी ताई असणार आहे. त्यामुळे स्वाती ताई आमची सायबर क्राईम मध्ये आहेत. त्यांच्याकडे पण मी पाठवू शकते बॅड कमेंट वाल्यांना. गोडबोले दादा म्हणजे आता ते शिवाचर काढले म्हणून वाटले तुम्ही भविष्य बघताय. सिंहाचं काढ नाही. डायरी आहे ती. इथं ज्यांना बॅड कमेंट करतात ना त्यांची आयडी लिहिते. आणि माझा एक फ्रेंड आहे त्याने मला सांगितलं की बॅड कमेंट लिहितात त्यांचे फक्त आयडी मला पाठव सोशल मीडियावरचे, मग मी बघतो. त्यासाठी लिहिलंय ते. सदाशिव दादा म्हणते प्रीती जरा मोठी झाल्यासारखी. दादा मला मनाने अजून फार सुंदर व्हायला आवडेल. असं फेस किंवा शरीराने सुंदर होण्यात मला काही इंटरेस्ट नाही. हा ठीक आहे, वॉकिंग वगैरे माझं चालूच आहे. हर्ष दुर्गम म्हणतायत हाय हाय हर्ष. वीरशिलार्थ नरशिलार्थ सरपंच भस्सरा. मला गेम ओव्हर वगैरे लिहू नका दादा प्लीज. राहुल कोळी मी जळगाव खानदेशचा आहे. ओके दादा, थँक्यू सो मच. प्रीती ताई नमस्कार, कशी आहेस? अभिमन्यू मिसाळ म्हणतायत नमस्कार. अभिमन्यू दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. गोडबोले दादा थँक्यू सो मच. सचिन यादव हॅलो. हॅलो सचिन दादा. राहुल रॉय हॅलो. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ, आप कैसे हो बताना. और शाम को मेरी लाइव होगी तो प्लीज लाइव को जरूर आना. तेजस दादा बोलतोय स्वाती ताई, स्वाती भाई 1 नंबर, प्रियंका ताई 2 नंबर आणि मी 3 नंबर. ओके तेजस दादा, स्वाती ताईला सांगून ठेव मी तुझी बहीण आहे आणि माझ्याकडे ज्या असतील त्या तुला मी पाठवीन. मग तू हे कर, नोट डाऊन करून घे. अभिमन्यू मिसाळ 38 नंबर लाईक केलं ताई. थँक्यू सो मच दादा. थँक्यू सो मच. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. आता माझा आवाज फोटेन असं झालाय मंडळी. लवकरात लवकर 40 लाईक्स होऊन जाऊ दे.
अरे वा, झाले. थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह पण संपवते. निलेश दादा बाय बाय. अभिमन्यू दादा थँक्यू सो मच. संध्याकाळी लाईव्हला नक्की या. किरण कुमारी सपोर्ट करना दीदी, कैसे हो आप? किरण कुमारी प्लीज़ चैनल को मेरे कमेंट करना, एक वीडियो पर, लॉन्ग वीडियो पर देखकर कमेंट करना, फिर मैं आपको सपोर्ट करूंगी जरूर. सदाशिव दादा म्हणते आहे इव्हिनिंग वॉकिंग अलॉंग विथ चिल्ड्रन. येस येस, मुलांसोबतच करते वॉकिंग. अभिमन्यू दादा आपली तब्येत व्यवस्थित नाही का? नाही, माझी तब्येत खूप छान आहे दादा. मंडळी थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते, कारण कॅपॅसिटी संपली लाईव्ह घ्यायची. आता आपण संध्याकाळी भेटू. श्रुतीताई तुला काही काम आहे का लाईव्ह? श्रुतीताई तुला काही काम आहे का लाईव्ह? चालू राहू दे, बंद नको करू. 1000 होऊन जातील, 100 होऊन जातील. ओके चालेल, मग मी लाईव्ह तसंच चालू ठेवते. माझी मम्मी चालू करून देते तेजस. ओके, लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले असतील तर सांगा, माझी मम्मी चालू करून देते. नाही, आम्हाला नको लाडक्या बहिणीचे पैसे, पण जर कोणाला पाहिजे तर तेजस दादाशी कॉन्टॅक्ट करा मंडळी. आणि मंडळी 100 लाईक्स होऊन जाऊ दे. 100 मी आहे. वाव, खूप खूप धन्यवाद तेजस दादा. जिल्हा अध्यक्ष मम्मी आहे. जर कोणाला लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे असतील तर तेजस दादाशी मग संपर्क करा. किरण कुमारी किरण नहीं करीना है. किरण नहीं करीना. ओके करीना दीदी बहुत बहुत धन्यवाद. प्लीज चैनल को ज्वाइन करना, बेल आइकन पर क्लिक करना और मेरे इस पे जाकर वीडियोस पर कमेंट करना, फिर आपको बैक सपोर्ट करूंगी. नागेश पाटील काय करतालू? नागेश दादा नमस्कार, मी आहे प्रीती या कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. गोडबोले दादा म्हणतात आज उपवास आहे का तुमचा? हो गोडबोले दादा उपवास आहे. गणपत दादा हाय नमस्कार, स्वागत आहे. संतोष दादा हाय नमस्कार. हाय नमस्कार. ब्लॅक ताई बाय बाय, नंतर परत लाईव्ह आल्यावर येईन. ओके ब्लॅक थूर, आपण संध्याकाळी भेटू. प्रफुल कांबळे म्हणतात काय करती? काय नाही आहे. मंडळी लवकरात लवकर जॉईन हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला, कमेंट करा. आणि गणपत रील स्टार, ओके तुम्ही रील स्टार आहात का? वाव, खूप छान छान, स्वागत आहे माझ्या चॅनलला. नवल हाय नवल. हाय नवल. आता मी बॅक कॅमेरा चालू करती. हाय नवल, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. 2 तास झाले तरी 40च लाईक करताय, पण लवकरात लवकर डबल टॅप करा म्हणजे लवकरात लवकर डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. तुम्ही कुठून आहात? गोड बोलत आता मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आणि प्लीज डबल टॅप करा, लाईक्स करा, लाईक करा मंडळी, लाईक करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. आप कहाँ से हो दीदी? मैं हूँ महाराष्ट्र से. तुम्ही कोल्हापूरमधून आहात का गोडबोले दादा? खूप खूप धन्यवाद. यूट्यूब चॅनल गणपत मिलजागर यूट्यूब चॅनल. मला एक माझ्या चॅनलवर कमेंट करा, मी तुमचे व्हिडिओ पाहते दादा.
मी नाही अजून पाहिले. बुकिंग लागेल तर सांगा कोणाला पण, फक्त बुकिंग ऑल महाराष्ट्र फक्त. ओके तेजस, नक्की सांगेन. ताई ट्रॅव्हल्सची प्लीज या. तेजस दादाचा ट्रॅव्हलिंग बिझनेस आहे, तर जर कोणाला ट्रॅव्हलिंगची गरज असेल तर सांगा. ऑल महाराष्ट्र त्याची बुकिंग असते. नमस्कार प्रफुल्ल दादा, कहाँ से हो? नवल नवल पूछ रहे. मैं महाराष्ट्र से हूँ. देवदास बोंद्रे, हाय नमस्कार. पराटकर, आज ब्युटिफुल दिसत आहे. थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पाटील चित्रपटाचे गायक. ओके, सबस्क्राईब प्लीज. तुम्ही पण माझ्या चॅनलला जॉईन व्हा. थांब देते, मी व्हिडिओ अपलोड करून देतो. हम बिहार से है दीदी. ओके किरण दीदी, थैंक यू सो मच. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना, बेल आइकन पर क्लिक करना. देवदास बोंद्रे बोलत आहेत सबस्क्राईब प्लीज. माझ्या चॅनलला जाऊन कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मग मी तुम्हाला बॅक सपोर्ट करते. साईनाथ उपसे, साईनाथ उपसे, हाय नमस्कार. आता मी लाईव्ह संपवते मंडळी. बाय बाय, टेक केअर.